दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री नरसिंह श्री सरस्वती स्वामी महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. श्री दत्त. ऐका आता सर्वांनी शांत भक्ती मार्ग. तर या बाधा निघालेल्या तुमच्याला म्हणून ते अभिषेक करावा लागतो म्हणून विचारलं. बाधा निघालेल्या सर्वांनी बघितल्यात, वाईट शक्ती सर्वांनी बघितली, आणि ज्यांनी आता प्रश्न विचारले सर्वांना वाईट शक्तीचा प्रभाव आहे, त्यांच्यासाठी भक्ती मार्ग आणि जुन्यासाठी आता हा भाग आपला यूट्यूबला जाणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा भक्ती मार्ग यूट्यूबलाच बघायचा. तर ऐका, ही वाईट शक्ती घालवायसाठी दत्त महाराजांची सोपी भक्ती आहे. आता ती भक्ती कशी करायची तर अगदी सोपी आहे. त्याला काय मंत्र तंत्र काही लागत नाही, किंवा 2-4-5 तास होम हवन काही लागत नाही. एकदम सोपी भक्ती आहे. ती भक्ती म्हणजे पहिल्यांदा एकमुखी नृसिंह सरस्वती स्वामी महाराज समोर आहेत, पण तुम्हाला वाटतं की हीच मूर्ती घरी आणून जर केलं तर तसंही महाराजांना ते मान्य नाही. त्रिमुखी दत्तांचा फोटो किंवा मूर्ती आणि किचन असलं तरी चालेल, असा फोटो असला तरी चालतोय. मग असा फोटो घरी आणायचा, किंवा तसा फोटो असला तरी चालतोय, समोर आहे असा फोटो घरी घेऊन यायचं. मग केवढाही असो, तुमच्या कुवत्यानुसार केवढाही आणा तुम्ही, चालतोय. मग घरी भक्ती मार्ग चालू केल्यानंतर पहिली 8 म्हणजे मांसाहार पूर्ण सोडून द्यायचा. दुसरे 8 मद्यपान म्हणजे दारू कुणीही पिल्याला चालणार नाही. जेवढं काय होईल तेवढं व्यसनापासून लांब राहायचं. ही पहिली 8 आहे. आणि हे केल्यानंतर आपल्याला भक्ती 3 महिने करावी लागते. 3 महिने भक्ती झाल्यानंतर 1.5 महिने भक्ती आणि अभिषेक पुढं. आता कसं आहे, इथं अभिषेक वाढलं जातात कोणाचंही. जशी भक्ती जर आपली कमी झाली तर महाराज स्वतः अभिषेक पुढं वाढवतात. इथंही कुणाला सांगायची गरज लागत नाही. मग भक्ती सोपे. दत्त महाराजांचा फोटो आणायचा आणि आपण दररोज पूजा करतो देवारा प्रत्येकाच्या घरी आहे. ज्याच्या घरी देवारा नाही ती हिंदूच नाही. म्हणजे कुळदैवताचा देवारा तरी सगळ्याच्या घरी आहे. मग त्या देवाऱ्यावरती आपण अगरबत्ती सकाळी पूजा करून अगरबत्ती ओवाळतो. त्या घरच्या देवाऱ्याच्या उजव्या साईडला आपण एक छोटासा पाट ठेवायचा, त्याच्यावर कापड ठेवायचं, पीस म्हणतो आपण, किंवा कापड. फक्त काळ्या कलरचा नसावा, कुठल्याही कलरचा चालतो. तो पीस त्याच्यावरती ठेवायचा. दत्त महाराजांची तशीच पूजा करायची. फक्त पूजेसाठी काय लागते तर हे भस्म आणि अष्टगंध फक्त दत्त महाराजांना आवडतोय. मग हे लावून महाराजांची पूजा करायची. आणि आपल्या देवाऱ्याची पूजा नंतर देवाऱ्यावरून 3 वेळा अगरबत्ती ओवाळायची, दत्त महाराजांना ओवाळायची. आणि असं ताट घ्यायचं आणि याच्यामध्ये असं स्टँड असावा. ते स्टँड ताटामध्ये ठेवायचं. 2 अगरबत्त्या अशा लावून द्यायच्या. त्या लावल्यानंतर घरातल्या सर्वांनी सकाळी संध्याकाळी भक्ती करायला बसायचंय. जोपर्यंत अगरबत्ती पूर्ण विझत नाही, पूर्ण जळत नाही, तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त हे नामचिंतन सर्वांनी करायचे. किंवा दत्त दत्त म्हणलं तरी चालतंय, श्री दत्त म्हणलं तरी चालतंय. आता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं आपण नामचिंतन देत होतो. पण काही जणांचं काय व्हायचं, दिगंबरा दिगंबरा व्हायचं. मग खरं नाव आहे दिगंबरा, पण लोक म्हणायचे दिगंबरा. मग ते जरा नामचिंतन देवापर्यंत जात नव्हतं. त्याच्यामुळं फक्त श्री गुरुदेव दत्त, दत्त दत्त किंवा गुरुदेव दत्त असं कोणतंही तुम्ही नामचिंतन घेतलं तरी चालतंय. मग सकाळी संध्याकाळी अशी सर्वांनी एकत्र बसून कुटुंबातल्यानी भक्ती करायची, तरच महाराज तुमच्या घरी भक्ती चालू केली का येतात. मग महाराज आल्याची प्रचिती तुम्हाला 2-3-4 दिवसामध्ये जशी भक्ती असेल तशी अशी 10 दिवसाच्या अंतरामध्ये सर्वांना येऊन जाते की आपल्या घरी महाराज आलेत. डोळं झाकलं असं दिसणार तुम्हाला. समोर जरी आपण भक्ती मार्गामध्ये जर डोळं झाकलं तरी महाराज समोर दिसतात. रात्रीचे दृष्टांत देऊन सुद्धा सांगतात की महाराज मी आलोय, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि अशी उघड भक्ती आणि उघड देव कुठंच बघायला मिळालेला नाही. आता देव सर्वत्र आहेत, नाहीत का? मग देव आहेत, सर्व देव आहेत. परंतु दत्त महाराजांचं उघड कार्य असतं, ते आपल्याला समोर दिसतं. म्हणून ही सकाळ संध्याकाळ भक्ती करायची. आता भक्तीचं नियम पहा. सर्वांनी हे ऐकलंय. आता भक्तीचं नियम काय तर भक्ती करत असताना पाहुणा रावळा मित्र परिवार शेजारचा हा आपल्या घरी आला नाही पाहिजे. म्हणजे त्या संग भांडणं करायची नाही बरं का. त्या देवाच्या खोलीत तो आला नाही पाहिजे. विचारायचं त्याला की बाबा तुम्ही मांसाहार केलाय का, मद्यपान केलाय का. तसं काय असेल तर हात जोडून सांगायचं, त्याला भांडायचं नाही.
की तुम्ही आमच्या घरी 3 महिने ते 4 महिने काही येऊ नका, आमच्या घरी दत्त महाराजांची भक्ती चालू आहे. जर ती व्यक्ती जर आपल्या घरी आली आणि देव घरात जर गेली तर मागं तुम्ही 3 महिने जरी भक्ती केली असली ना, पुढं 3 करावं. सर्व भ्रष्ट होतं. तिथून पुढे 3 महिने करावं लागतं. एक बाधा आपल्याकडे बोलली पहा, एक बाधेनं एका सांगितलं की ह्यांच्या घरी एक माणूस आला आणि आल्यानंतर तो मांसाहार करून आला, पाठीमागची सर्व भक्ती भ्रष्ट झाली. आता काय करावं लागेल तर ती बाधा म्हणली घर स्वच्छ धुवायचं. बघा तुम्ही, फक्त माणूस जर फिरून गेला तर आपल्याला घर धुवावं लागतं या. मग सगळं घर धुवायचं आणि नंतर भक्ती चालू करायची, मग महाराज पुन्हा घरी येणार, दिसणार मग पुन्हा महाराज साक्षात्कार येणार. म्हणजे ही अशी भक्ती आहे. फक्त नेम पाळा, बाहेरून आलेल्या व्यक्तीला विचारा आणि जरी नसेल त्यांनी काय केलं तर बाहेरच पाहुणचार करा आणि बाहेरच पाठवून द्या. आणि महत्त्वाचं म्हणजे जर आपल्या माता भगिनीला जो 5 दिवसाचा जो काल असतो मासिक, त्या काळाच्या वेळेस माता भगिनी आपली बाहेर राहिली पाहिजे बरं का, त्या देवाच्या खोलीमध्ये आली नाही पाहिजे. शिवता शिवत महत्त्वाची पाळायची आणि त्या काळामध्ये गोमूत्र आपल्या घरी राहील तरी असावं नेहमी. मग बाहेरून मुलं येऊ, कोणी येऊ त्याच्या अंगावरती टाका. कोणी जरी म्हटलं का टाकताय तरी सुद्धा ऐकू नका, त्याच्या अंगावरती टाकायचं, घरामध्ये शिंपडायचं. पावित्र्य हे पाळलं पाहिजे, जपलं पाहिजे. पावित्र्य जपलं तरच भगवंत आहे. अशी भक्ती. आणि महत्त्वाचं सोमवार आणि गुरुवार आपल्या घरात भक्ती चालू आहे तोपर्यंत घरातल्या सदस्यांनी एकाने सोमवार एकाने गुरुवार हा करायचा आहे. कायमस्वरूपी केला तरी चालते आणि कायमस्वरूपी मांसाहार मद्यपान सोडलं तरी चांगली गोष्ट आहे. काय काय भक्त होऊन गेले, इथं आले, त्यांनी भक्ती केली महिनाभर चालून, ते म्हणले नाही हो, मुलांच्या तोंडाकडे बघितल्यावर कसं तरी वाटतंय, मग देवा माफ करा मला, आम्ही तुमची भक्ती सोडतो, खाऊ द्या मुलांना. बरं, पाठीमाग त्रास असून सुद्धा जर आपण 6 महिने 4 महिने जर सोडू शकत नाही तर मग काय अर्थ आहे. त्याच्यामुळे भक्ती ही सोपी आहे, ती करावी लागेल. अशा पद्धतीने भक्ती करा. काय अवघड आहे का भक्तीत? आहे का अवघड? सोपे आहे, भक्ती सोपी आहे, सर्वांनी करा. आणि पिशाच वगैरे आल्यानंतर, आणि महत्त्वाचा मुद्दा, इथं यावंच असं नाही, लांबून काय येतात. एक अहमदाबादवरून एक भक्त देवाचा आला, ते इथं आल्यानंतर तेही बघून गेले. काही जण असे लांबून भक्त येतात. इथं यावंच असं काही नेम नाही. फक्त तुम्ही जरी जोडून राहिला देवाशी की बाबा माझा देव कोरोचीमध्ये आहे, नृसिंह सरस्वती, एवढं म्हणून जरी सकाळी दररोज देवाची भजन पूजन केलं तरी महाराज तुमच्या कृपा करायला तयार आहेत. तिथं तुमच्या घरी महाराज येतात, तिथं तुमची बाधा काढायला तयार आहेत. तुमची बाधा निघाल्यानंतर तुम्ही घरादारांनी येणं इथं आवश्यक आहे. 4-5 गुरुवार तरी येऊन जावं. ते तुम्हाला ज्यावेळेस साक्षात्कार घडेल. लांबच्यांनी बरं का, जवळच्यांनी आलं तरी चालतं, कमीत कमी 5 वेळा तरी यावं इथं आणि येऊन 5 गुरुवार तरी करून जावं. घरातला प्रत्येक सदस्य आणला पाहिजे. अशी एक सोपी भक्ती आहे. मग ही भक्ती झाल्यानंतर आपल्याला अभिषेक सांगितलं जातं. मग आता अभिषेक पुढं भक्ती ज्यावेळेस देवाला मान्य होईल त्यावेळेस इथं अभिषेक सांगितलं जातात. हां, आणि महत्त्वाचं ते अभिषेक पुढचं आहे. आता हे राहिलं आपलं. भक्ती करत असताना हे अगरबत्ती आपली ज्यावेळेस जळती त्यावेळेस याचा अंगारा म्हणजे खाली पडत राहतो भस्म. मग हे भस्म ज्यावेळेस खाली पडतं तेव्हा काय हे भस्म ह्याच्यामध्ये पडतं, हे नामाने सिद्ध होतं, म्हणजे पवित्र होतं. ह्याच्यात जेवढी ताकद आहे तेवढी तुमच्या इंजेक्शनात नाही, पण ते कळणाराला आहे. नाहीतर काय जण म्हणतात का ही मातीच झाली, पण ह्याच्यात एवढी ताकद आहे ती इंजेक्शनामध्ये नाही. कसली जरी व्याधी असली तरी ह्याने राहते बरं का, म्हणजे भूत पिशाची यांनी लावलेली. आणि जर शारीरिक व्याधी असेल तरी सुद्धा कमी होती, पण तुम्हाला दवाखान्यात जावं लागेल बरं का शारीरिक व्याधी असल्या. मग हा जो भस्म पडलेला आहे, भक्ती झाल्यानंतर एक फुलपात्र घ्यायचं आणि असं फक्त करंगळी शेजारील बोट फक्त असं बुडवायचं, असं नाही घ्यायचं, असं बुडवायचं, श्री गुरुदेव दत्त म्हणायचं, पाण्यामध्ये विरघळायचं, आणखी घ्यायचं, श्री गुरुदेव दत्त पाण्यामध्ये विरघळायचं आणि एक एक बोट प्रत्येकाने घ्यायचा आणि विनंती करायची देवाला, शारीरिक व्याधी असू द्या किंवा ह्या वाईट शक्तीनं आमच्याकडे व्याधी पाठवलेली असू द्या, त्या पूर्ण व्याधीचं निवारण करा. एक विनंती देवाला करायची, तुमची पूर्ण व्याधी निरसन होऊन जाते, व्याधी आपल्याकडे राहत नाही. ही सोपी भक्ती आहे. अशी भक्ती करायची. ही भक्ती झाल्यानंतर 2 उदबत्त्या लावायच्या. तुम्ही 3 ही लावलेल्या चालत नाही आणि 1 ही चालत नाही, उदबत्ती 2च पाहिजे बरं का. आणि महत्त्वाचं, ही भक्ती झाल्यानंतर अभिषेक दिलं जातं.
त्या अभिषेक कधी करायचं? गुरु इथं भगवंत येतात, तसं तुमच्या घरी अभिषेकाला पहाटे 4 वाजल्यापासून देव तुमच्या घरी 7 वाजेपर्यंत हजर राहते. 4 ते 7 या कालावधीत तुम्हाला अभिषेक करायचा असतो. मग अभिषेक कसा करायचा? तर त्रिमुखी दत्त मूर्ती आणायची. मग ती पितळाची असो, तांब्याची असो, कशी असो, पण त्रिमुखी दत्त मूर्ती आणायची. पाठीमागं गाय असावी. ही मूर्ती घरी आणल्यानंतर पंचामृत, संध्याकाळी आपली भक्ती तर चालूच, 4-5 वाजल्यापासून भक्ती चालू करायची. त्या भक्तीमध्येच नामचिंतन करत आपल्याला अभिषेक करायचे. अभिषेक कसा करायचा? तर असंच एक ताट घ्यायचं आणि डबा, टिफिन डबा असतो का आपला, 3 तळीतला आपला डब्बा असतो, तो पालता टाकायचा, त्याच्यावरती थोडं तांदूळ टाकायचं आणि त्याच्यावरती दत्त महाराज ठेवायचं. दत्त महाराजांना ठेवल्यानंतर आपण पंचामृत तयार करायचं. ते कसं करायचं? केळी, दूध, दही, मध आणि साखर, हे 5 पदार्थ. लक्षात आलं का? केळी, दूध, दही, साखर आणि मध हे 5 पदार्थ एकत्रित करायचं. पण हे एकत्रित केल्यानंतर किती चमचे झालं पाहिजे? 108. त्याच्यापेक्षा कमी झालं नाही पाहिजे. मग 150 होऊ द्या, 200 होऊ द्या, हे पण 108च्या खाली चमचे आले नाही पाहिजे. मग हे तुम्ही 130 चमचे जर केलं तर हे पंचामृत ठेवून दत्त महाराजांना विराजमान करायचं. आणि सर्वांनी गुरुदेव दत्त हे नामस्मरण करत चमच्याने पंचामृत दत्त महाराजांना घालायचं. हा परिवाराने 108 वेळा करायचं. ते सदस्य किती बसते? नाही तर असं केलं तरी चालतंय. ओळीनं प्रत्येकाने एक चमचा किंवा सगळ्यांनी एक चमचा घेऊन बसलं तरी चालतंय. असं दत्त महाराजांना पंचामृत असं कसंच आहे तसं. मग ते ज्यावेळेस आपण असा अभिषेक करतो त्यावेळेस राहिलेलं जे पंचामृत आहे, म्हणजे खाली दत्त महाराजांच्या अंगावर ते तीर्थ आहे, ते अमृत आहे. मग ते अमृत एखादी व्यक्ती घरातली जर तिला आवडत नसेल तर 1 चमचा तर खावाच लागेल. आणि ज्याला आवडतं त्याने सगळं खाल्लं तरी चालेल. आणि बघा, ते अमृत आहे. ज्याने ते सगळं संपूर्ण खाल्लं, एखाद्याने नाही खाऊ द्या, कमी खाऊ द्या, पण जो संपूर्ण खातोय ना, भगवंत त्याच्यावर जास्त कृपा करणार. कारण ते पंचामृत देवाच्या अंगावरून गेलेलं असतं. भाव तसा देव आहे. मग ते सर्वांनी पंचामृत घ्यायचं. असा हा सोपा अभिषेक झाला. आणि मग भस्म लावून पुन्हा विराजमान करायचे, दर्शन घ्यायचे. मूर्ती असावी, भरीव असावी, चांगली असावी, जेणेकरून डगमगू नये, पडू नये. कारण आपण अभिषेक करायला गेलं का ते पडून जातं. मग हलकी नाही आणायची, चांगल्या पद्धतीची आणायची. गै पाठीमागं असावी. आणि हे भस्म हे सर्वांनी भक्तीला बसताना अगोदर लावून घ्यायचं बरं का, हे महत्वाचं. आणि अशी सोपी भक्ती आहे, त्यात काय अवघड आहे का भक्तीला? काही अवघड नाही. तरी सुद्धा लोक म्हणतात आमचा इकडे एक जण आहे, तिकडे एक जण आहे, असं काही करू नका. तर आम्हाला करतात का नाही. अशी सोपी भक्ती आहे, सर्वांनी करावी. आली का लक्षात? भक्ती करताना जर एखादा माणूस शिल्लक राहिला किंवा तो नाही येत, बसतच नाही, तर तुम्ही कितीही भक्ती करा, ती शक्ती बाद आहे ना, त्या बाहेर राहिलेल्या व्यक्तीजवळ राहते. इथं आपल्याकडे उदाहरण आहेत. काही जण एखाद्या म्हणजे घरात कशाचे म्हातारे लोक असतात, ते काय आम्हाला खरं आहे तुमचं तुम्ही बघा. मग आपण जर भक्ती केली तर त्या म्हाताऱ्याजवळ झोपते ती, 4 असू, 5 असू, 10 असू. उदाहरण आहे ती. कारण ही बाधा इथं बोलतात, कुठं असता तुम्ही? तर आम्ही म्हाताऱ्यापाशी झोपतो. का? तर ती भक्तीला येत नाही. अशी ते त्यांना काहीच परिणाम होत नाही. देवाला स्नान घालताना आपण आंघोळीला पाणी घेतो तसं पाहिजे बरं का. नाहीतर गारठ्याचं दिवस देवाला फ्रीज मधलं पाणी आणि आपण हिटरचं पाणी, देवाला सुद्धा आपण आंघोळीला घेतो तसंच पाणी पाहिजे. सोमूट गरम पाणी, त्यानेच देवाला आंघोळ घालायची असते बरं का. आणि स्वच्छ कापडाने देव पुसून घ्यायची. ही सोपी भक्ती आहे. सर्वांना समजली का? सोपी अशा पद्धतीने भक्ती करा, देवाला ती आवडते. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. देवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. देवदत्त, देवदत्त, देवदत्त.